क्वेश्चन थर्ड, राईट द फॉलोइंग नंबर्स इन पी बाय क्यू फॉर्म. म्हणजे खालील ज्या परिमेय संख्या दिल्या आहेत त्या पी छेद क्यू या रूपामध्ये लिहा. तर आता इथे कोणती परिमेय संख्या आहे? 3.17 आणि 17च्या डोक्यावर रेष आहे. म्हणजे ह्याचा अर्थ काय होतो? 3.17 असा अखंड आवर्ती रूप आहे हे. तर आता आपल्याला ह्या परिमेय संख्येचं ह्या पी छेद क्यू ह्याच्यामध्ये आपल्याला रूपांतर करायचंय. तर त्यासाठी आपण आधी काय करणार आहोत? x बरोबर 3.17 आणि इथे इक्वेशन 1 लिहायचंय. आता दोन्ही बाजूला आपण कितीने गुणायचंय? इथे दोन संख्याच्या वर रेष आहे आणि दोन अंक हे रिपीट होत आहेत. मग आता आपण इथे दोन्हीकडे 100 ने गुणू. मल्टिप्लाय 100 टू बोथ साइड्स, राइट साइड अँड लेफ्ट साइड, RHS अँड LHS, उजवी बाजू आणि डावी बाजू. मग आपण 100 ने गुणू. 100 गुणिले म्हणजे 100x बरोबर 317 परत 17 लिहायचे. हे 17 आपण इथे पुढे आणलेत. आता हे 17 आहेत, हे 17 लिहिले, पण ह्या 17च्या पुढे पण बरेच 17 आहेत. मग ह्याच्यावर आपण रेष देऊ. मग आता हे झालं इक्वेशन 2, समीकरण 2. आता समीकरण 2 वजा समीकरण 1. सबट्रॅक्ट इक्वेशन 2 and 1 from 1. Subtract equation 1 from 2. Therefore, we get 100x minus x equal to 317.17 minus 100x वजा x. उत्तर इथे येते 99. आता ही वजाबाकी आपल्याला करायची. 317.17 वजा 3.17. इथे हे शून्य येणार आहे, दशांशचं चिन्ह. नंतर 7 वजा 3 4 1 आणि 3 म्हणजे उत्तर किती आले? 314. Therefore x equal to 314 divided by 99. Here P equal to 314 and Q equal to 99. तर इथे आपण कन्व्हर्शन केलंय, रूपांतर केलंय परिमेय संख्येचं. या दशांश रूपातील परिमेय संख्याचं आपण P छेद Q या ह्याच्यामध्ये रूपांतर केलेलं आहे. म्हणून मग आता उत्तर किती आहे? आन्सर इक्वल टू 314 डिवायडेड बाय 99. आता दुसरं गणित आहे. 15.89. Therefore, we will take x equal to 15.89. Question 1. Now multiply both sides by 100. Therefore, 100 into x and 100 into 15.89. 100x equal to 15,189.89. Equation 2. 100x minus x equal to 1589.89 minus 15.89. 100x minus x equal to 99x. 1089.89 minus 15.89. 0 0
4 7 5 and 1 1574 1574. Therefore x equal to 1574 divided by 99. Therefore answer equal to 1574 divided by 99. मग उत्तर किती आले? 1574 भागिले 99. ह्या परिमेय संख्येचं, ह्या दशांश रूपातील परिमेय संख्येचं आपण p/q या रूपामध्ये कन्व्हर्शन केलंय. आता पाचवं गणित. संख्या काय आहे? 2.514 आणि 514च्या डोक्यावर रेष आहे. म्हणजेच काय? तर 2.514 परत 514 परत 514 असे खूप वेळेस, खूप अनंत वेळेस. तर ह्याचा शॉर्ट फॉर्म हा आहे. आता इथं आपण x बरोबर 2.514 घेणार आहोत आणि ह्याला इक्वेशन 1, समीकरण 1 म्हणणार आहोत. तर दोन्ही बाजूला आपल्याला कितीने गुणायचंय? तर हे किती अंक आहेत? 1 2 3. म्हणजे आपण इथे एकावर 3 शून्य देणार, म्हणजे 1000 ने गुणणार. म्हणजे हे पूर्ण संख्या दशांशच्या ह्या बाजूला येईल, डाव्या बाजूला येईल. म्हणून आपण आता दोन्ही बाजूला 1000 ने गुणणार आहोत. 1 2 3 1000 गुणिले x बरोबर 1000 गुणिले 2.514. 514च्या डोक्यावर रेष. म्हणून 1000x बरोबर, आता यांचा गुणाकार केल्यावर उत्तर येते 2514 आणि परत दशांश 514 आणि 514च्या डोक्यावर रेष. आता हे 514 आपण इकडे आणले. आता ह्या 514 वर आपण रेष दिली, कारण ह्याच्या पुढे बरेच 514 आहेत. मग आता x बरोबर आहे x बरोबर, आधी आपण आता वजाबाकी करणार आहोत. ह्याला समीकरण 2 धरू. समीकरण 2 वजा समीकरण 1 म्हणजे 1000x वजा x बरोबर 2514 दशांश 514 वजा 2 दशांश 514. तर ह्यांची वजाबाकी केल्यावर उत्तर काय येणार आहे? 999x. तर ह्यांची वजाबाकी आपण करू इथे. 2514 दशांश 514 वजा 2 दशांश 514. ह्यांची वजाबाकी केल्यावर 4तून 2 वजा 2 1 5 आणि 2 म्हणजे 2512 बरोबर. म्हणून x बरोबर आहे 2512 भागिले 999. 2512 भागिले 999 हे काय आले? आपलं उत्तर आलेलं आहे. म्हणजे ह्या संख्येचं आपण रूपांतर p/q यामध्ये केलेलं आहे. इथे p बरोबर किती आहे? 2512 आणि q बरोबर आहे 999. आपण आजही लिहू शकतो 2.514 बरोबर आहे 2.514 514च्या डोक्यावर रेष बरोबर आहे 2512 भागिले 999. म्हणजे ह्या संख्येचं रूपांतर आपण ह्या संख्येत केले. हे सुद्धा ह्या पद्धतीने सुद्धा उत्तर आपण लिहू शकतो.